जय शिवराय मित्रांनो, स्वागत आहे तुमचं तुमच्या लाडक्या भावाचं यूट्यूब चॅनल स्पीकरेशनवरील एका नवीन आणि इंटरेस्टिंग व्हिडिओमध्ये। मित्रांनो, आजचा जो व्हिडिओ आहे तो बनवण्यासाठी आपल्याला अलाइट मोशन ॲप लागणार आहे। अलाइट मोशन विदाउट वॉटरमार्क ॲप जे आहे ते आपण आपल्या टेलिग्रामवरती दिलेलं आहे। टेलिग्राम चॅनलचं नाव स्पीकरेशन YT हे तुम्हाला स्क्रीनवरती दिसत आहे, लिंक डिस्क्रिप्शनमध्ये दिलेलं आहे। त्यासोबत मित्रांनो, आजचा व्हिडिओ खूपच खास झालेला आहे। आजच्या व्हिडिओला प्रत्येकाने एक लाईक नक्की करा आणि मित्रांनो, आज पहिल्यांदाच तुम्ही आपल्या चॅनलवरती आला असाल, चॅनलला आत्ताच सबस्क्राइब करा आणि त्यासमोर बेल आयकन प्रेस करून ऑल नोटिफिकेशन सिलेक्ट करा, म्हणजे इथून पुढे सर्व जे व्हिडिओ आपण अपलोड करू त्याची सर्वात आधी नोटिफिकेशन तुम्हाला मिळेल। त्यासोबत मित्रांनो, आपली जे वेबसाईटवरती सर्व आपण मटेरियल देत असतो त्या वेबसाईटचं नाव www.spcreation.com हे तुम्ही क्रोमवरती जाऊन सर्च करू शकता किंवा लिंक डिस्क्रिप्शनमध्ये दिलेली आहे, त्यावरती जाऊन देखील तुम्ही सर्व जे आपले मटेरियल आहे तिथून अगदी इझिली डाउनलोड करू शकता। तर मित्रांनो, चला जराही न घालवता आपण आपल्या आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया। म्यूजिक मित्रांनो, आपण आपल्या अलाइट मोशन ॲपच्या मेन विंडोवरती आलेलो आहे। तर बघू शकता या ठिकाणी मी तुम्हाला एक प्रीसेट दिलेले आहे, बीट बुकमार्क प्रीसेट। तर ती जी प्रीसेट आहे ती तुम्ही आपल्या वेबसाईटवरून इम्पोर्ट करून घ्यायची आहे। ती तुम्हाला आपल्या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये एक व्हिडिओ भेटेल, त्यावरून तुम्हाला सर्व ज्या प्रीसेट आहेत त्या इझिली कसे ॲक्सेस करायचा त्या व्हिडिओ बघून तुम्ही समजू शकता। तर मित्रांनो, ती प्रीसेट जी आहे ती इम्पोर्ट केल्यानंतर आपल्याला काहीशी अशा प्रकारे दिसणार आहे, बघू शकता या टाईपमध्ये। तर मित्रांनो, आपल्याला काय करायचं, स्टार्टला आल्यानंतर प्लसवरती टच करून इमेज आणि व्हिडिओवरती जायचं आहे। जे इमेजेस आपले आहेत ते आपण एक एक करून या ठिकाणी ॲड करून घ्यायचे आहेत। या 3 डॉटवरती टच करून इथून फिल स्क्रीन करायचं आहे। त्यानंतर या नेक्स्ट ॲरोवरती टच करायचं आहे आणि याचा एक्स्ट्रा पार्ट आपण कट करून घ्यायचं आहे। तर या टाईपमध्ये आपले सगळे जे इमेजेस आहेत ते आपण ॲड करून घ्यायचे। आता या ठिकाणी तुम्हाला छोटे बीट आहेत त्या ठिकाणी इमेज ॲड करताना असं झूम करून घ्या 2 बोटामध्ये धरून, म्हणजे अगदी इझिली तुम्हाला ह्या इमेजेस जे आहेत त्या बीटमध्ये ॲड करता येतील। तर मी ऑलरेडी जे आहे ते ॲड केलेले आहेत, बघू शकता ते तुम्हाला काहीसे जे आहेत ते अशा प्रकारे दिसणार आहेत या टाईपमध्ये। ओके, तर या टाईपमध्ये सर्व इमेज जे आहेत ते तुम्हाला दिसणार आहेत। तर त्यासाठी मित्रांनो, आता सगळे इमेज ॲड झाल्यानंतर आपल्याला काय करायचं आहे, या ठिकाणी 3 लाईनवरती टच करून इथं लो क्वालिटी प्रिव्ह्यू ऑप्शन जो आहे तो आपण ऑन करून घ्यायचा आहे, जेणेकरून आपला मोबाईल हँग होणार नाही। ओके, तर तो जो आहे तो आपण ऑन केल्यानंतर ऑप्शन या ठिकाणी तुम्हाला मी प्रीसेट दिलेली आहे, त्या प्रीसेटमधील सिम्पली जे आहे ते 1 नंबरचा इफेक्ट तुम्ही या ठिकाणी कॉपी करून घ्यायचा आहे। तर इफेक्टमध्ये जाऊन या ठिकाणी 3 डॉटवरून हा इफेक्ट आपण कॉपी करायचा आहे। कॉपी केल्यानंतर आपले जे इमेजेस आपण ॲड केलेले आहेत त्या इमेजेसमधील पहिले ते 2 इमेजेस आपण ॲड केलेले आहेत, मोठे 2 इमेज। तर त्या मोठ्या 2 इमेजला सिम्पली इमेजवरती टच करून या ठिकाणी आपल्याला सिम्पली या ठिकाणी इफेक्टचं ऑप्शन आहे त्यावरती जायचं आहे। इथं 3 डॉटवरती टच करून पेस्ट इफेक्टवरती टच करायचं आहे। तर असं दोन्ही पहिले आपल्या इमेजला आपण हा इफेक्ट पेस्ट करायचा आहे। त्यानंतर एकदम छोटे इमेजेस येतील ते छोटे इमेजेस सोडून द्यायचे आहेत। त्यानंतर हा मोठा इमेज देखील सोडायचा आहे आणि इथून पुढे जे इमेजेस आपण ॲड केलेले आहेत साधारणतः बघू शकता 5 सेकंदाच्या पुढं आपले हे इमेज जे आहेत ते ॲड केलेले आहेत आपण। तर त्या इमेजवरती आपण यायचं आहे आणि हा इफेक्ट देखील या इमेजला आपण पेस्ट करून घ्यायचा आहे, तोच इफेक्ट जो आपल्या पहिल्या 2 फोटोला आपण पेस्ट केलेला आहे। ओके, तर या टाईपमध्ये मित्रांनो आपले जे इमेजेस आहेत त्याला आपण हा इफेक्ट ॲड करत जायचं आहे। जिथंपर्यंत तुम्हाला अशा प्रकारच्या 2 बीट दिसणार नाही तिथंपर्यंत हा इफेक्ट तुम्ही पेस्ट करायचा आहे। 2 बीट दिसल्यानंतर तिथून पुढं परत पुढच्या 2 बीट आहेत तिथंवर हा इफेक्ट पेस्ट करायचा नाही आणि परत तिथून पुढचे जे इमेजेस आहेत तिथून पुढच्या इमेजेसला देखील हाच इफेक्ट आपण 1 नंबरला कॉपी केलेला हाच इफेक्ट आपण पेस्ट करत जायचं आहे। तर हा इफेक्ट मित्रांनो आपण साधारणतः जो आपला एक मोठा इमेज येईल त्या मोठ्या इमेजेसपर्यंत हा इफेक्ट जो आहे तो पेस्ट करत जाणार आहोत। ओके, तर बघू शकता या टाईपमध्ये आपण हे इफेक्ट जे आहे ते पेस्ट केलेले आहेत। हे इफेक्ट आपण कुठंवर पेस्ट केलेले आहे ते बघू शकता। साधारणतः आपला हा मोठा इमेजेस जोपर्यंत येत नाही तिथंवर आपण हा इफेक्ट पेस्ट करत गेलेला आहे। त्यानंतर मित्रांनो परत पुढे यायचं, पुढल्या छोट्या बीट संपल्यानंतर या ठिकाणी 28 सेकंदापासून मोठ्या बीट स्टार्ट होत आहेत। तर तिथून पुढे देखील हाच इफेक्ट आपण 1 नंबरला जो कॉपी केलेला आहे हाच इफेक्ट आपण या ठिकाणी सिम्पली पेस्ट करत जायचं आहे। ओके, तर सगळे इफेक्ट जे आहे ते मी पेस्ट करत आलेलो आहे आणि सगळे इफेक्ट आपले पेस्ट झालेले आहेत। त्यानंतर बॅक घ्यायचा आहे, बॅक घेतल्यानंतर आपल्या प्रीसेटमधील जो 2 नंबरचा आपला इफेक्ट आहे तो आपण कॉपी करायचा। हा इफेक्ट जो आहे तो आपला इफेक्ट छोटे इमेजेससाठी होणार आहे। ओके, तर बघू शकता आपले जे छोटे इमेजेस आहेत म्हणजे ज्याला आपण बीट आपली कमी आहे एकदम छोटी
तर त्या इमेजला आपण हा इफेक्ट पेस्ट करायचा आहे। तर या ठिकाणी बघू शकता हा इफेक्ट आपण या टाईपमध्ये जे छोटे छोटे इमेजेस आहेत त्याला हा इफेक्ट आपण पेस्ट केलेला आहे। हे 4 इमेज जे आहेत पहिले त्यालाच फक्त हा इफेक्ट आपण पेस्ट करायचा आहे। त्यानंतर एक इमेज जो मोठा आहे थोडा तो सोडायचा आपण आणि त्यानंतर पुढचे जे 3 इमेजेस आहेत त्याला देखील हा इफेक्ट आपण पेस्ट करायचा। त्यानंतर पुढे यायचं स्क्रोल करत मोठा इमेजेस एक आपला आहे त्याच्यानंतर इथं तुम्हाला छोट्या बीट दिसतील, तर त्या ज्या छोट्या बीट आहेत त्याला देखील आपण हाच इफेक्ट जो आहे तो पेस्ट करायचा। बघू शकता या टाईपमध्ये हा इफेक्ट जो आहे तो आपण पेस्ट करत आलेलो आहे आणि आपले सगळे इफेक्ट जे आहेत आपले छोटे छोटे इमेजला लावायचे ते आपण पेस्ट केलेले आहेत। ओके, त्यानंतर मित्रांनो बॅक घ्यायचं, बॅक घेतल्यानंतर या ठिकाणी तुम्हाला प्रीसेट नंबर 3 जी आपली दिलेली आहे तर ती तुम्ही कॉपी करून घ्यायची आहे। तर ती कॉपी केल्यानंतर परत आपण यायचं आपल्या व्हिडिओवरती आल्याच्या नंतर या ठिकाणी तुम्ही बघू शकता इथं तुम्हाला मी म्हणलो होतो की हे दोन इमेजला आपण इफेक्ट द्यायचं नाहीत। ओके, थोडेसे मोठे आहेत त्याला, तर त्याला हा इफेक्ट आपला 3 नंबरचा पेस्ट करायचा आहे। ओके, आणि त्यानंतर परत थोडंसं पुढं आल्यानंतर इथे एक इमेज आहे त्याला देखील हाच इफेक्ट आपण पेस्ट करायचा आहे। ओके, हा इफेक्ट पेस्ट केल्यानंतर हे जे 2 बीट मी मोठे म्हणजे जवळजवळ दिलेले आहेत इथून पुढचे जे इमेजेस आहेत याला आपण हे इफेक्ट पेस्ट करायचे आहेत। बघू शकता कारण तिथून पुढं काय तुम्हाला बीट जे आहे ती वेगळ्या प्रकारे ऐकायला भेटत आहे, तर त्यासाठी आपण इफेक्ट देखील त्या ठिकाणी वेगळाच दिलेला आहे। ओके, या टाईपमध्ये बघू शकता आपण जे इफेक्ट आहेत ते इफेक्ट आपण या ठिकाणी सिम्पली पेस्ट केलेले आहेत। ओके, इथून पुढे सगळे इफेक्ट आपले इथंवर आपण पेस्ट केलेले आहेत। त्यानंतर आता मित्रांनो राहिला प्रश्न जो आहे तो 2 मोठे इमेजेस आहेत त्याचा, तर ह्या मोठ्या इमेजेसवरती सिम्पली आपण टच करायचं आहे। टच केल्यानंतर इफेक्टच्या ऑप्शनवरती जाऊन ॲड इफेक्टमध्ये जायचं। ॲड इफेक्टमध्ये गेल्यानंतर या ठिकाणी कलर अँड लाईट ऑप्शनवरील तुम्ही ह्यू शिफ्ट जो ऑप्शन आहे इफेक्ट तो सिलेक्ट करायचा आहे। स्टँडर्ड सेटिंगवरती जायचं आहे, प्लस एक द्यायचं आहे, थोडंसं पुढं जायचं आहे। पुढच्या प्लसला आपण हे जे आहे ते स्क्रोल करत तुम्ही पूर्णपणे 350च्या थोडंसं अलीकडे घ्यायचं आहे। ओके, बघू शकता 359 वर मी घेतलेलं आहे आणि त्यानंतर 1 नंबरची बीट जी आहे ती तुम्ही या टाईपमध्ये स्टार्टच्या बीटजवळ घ्यायची आणि ही जी आहे ती थोडीशी सेंटरपर्यंत करून घ्यायची। ओके, त्यानंतर परत त्याच इमेजवरती जायचं आहे, ॲड इफेक्टमध्ये जायचं आहे। ॲड इफेक्टमध्ये गेल्यानंतर ड्रॉइंग अँड एजेस ऑप्शन दिसेल त्यावरती जायचं आहे आणि इथं ग्लो स्कॅन इफेक्ट आहे तो सिलेक्ट करायचा आहे। तर तो सिलेक्ट केल्यानंतर मगाच्या प्रमाणेच ग्लो स्कॅन ओपन करून हे सुरुवातीला जे आहे थ्रीसोल्ड ते आपण स्टार्टला एक की द्यायची आणि थोडं पुढं जाऊन एक की द्यायचे। पुढची की जी आहे ती पूर्ण 0 ठेवायची आणि पहिली जी की दिलेली आहे ती पूर्णपणे इथून 100 करायची। 100 केलेली की सरकवून या साईडला घ्यायचे आणि ही की जी आहे ती इथंपर्यंत सेंटरला करून घ्यायचे। रेडियसला देखील आपण सेम तीच प्रोसेस करणार आहोत। स्टार्टला आणि एंडला, एंडची आहे ती पूर्णपणे 0, स्टार्टची जी आहे ती स्टार्टची की आपण पूर्णपणे 1 करायचे। या टाईपमध्ये ही इकडं सरकवून घ्यायचे, ही इकडं सरकवून घ्यायचे। ओके, तर हा इफेक्ट देखील आपला बनवून रेडी झालेला आहे। बघू शकता या टाईपमध्ये हा इफेक्ट दिसणार आहे। हा इफेक्ट आपण इफेक्टमध्ये जाऊन कॉपी इथून करायचा आहे। कॉपी केल्याच्या नंतर सिम्पली यायचं या ठिकाणी जो आपला पहिला मोठा इमेजेस आहे त्या ठिकाणी यायचं। त्या ठिकाणी आल्यानंतर ओके, या ठिकाणी आलेला आपण या ठिकाणी देखील या इमेजला आपण हा इफेक्ट पेस्ट करून घ्यायचा आहे। तर पेस्ट केल्यानंतर तो इफेक्ट काहीसा अशा प्रकारे आपल्याला दिसणार आहे। ओके, आता त्यानंतर मित्रांनो स्टार्ट लिहायचं आहे, प्लसवरती टच करून इमेज आणि व्हिडिओवरती यायचं आहे। एक तुम्हाला मी दुल्हन नावाचा PNG बनवून दिला आहे, हा तुम्ही ॲड करून घ्यायचा आहे। थोडासा लहान करू आपण आणि लहान केल्यानंतर या ठिकाणी असं आपण सेट करून घ्यायचं आहे। या 4 नंबरच्या ऑप्शनवरती जाऊन थोडंसं याला आपण जाहीर तिरकं करून घ्यायचं आहे। या ठिकाणी बघू शकता -3 आणि या ठिकाणी देखील आपण -3 करू। ओके, -3.7 -3.33 करूया आपण, जास्त पण नको। ओके, अशा प्रकारे हा आपण फॉन्ट ॲड केलेला आहे। आता यावरती हा फॉन्ट आहे तो लास्टपर्यंत आपण करून घ्यायचा आहे। लास्टपर्यंत केल्यानंतर यावरती आपण आपले इन्स्टा यूट्यूबचे सिम्बॉल ॲड करून घेऊया। तर आपल्या दोन्हीही लोगोचे लेयर जे आहे ते पूर्ण एंडपर्यंत आपण केलेले आहेत। त्यानंतर प्लसवरती टच करून जी सगळ्यात महत्त्वाची गोष्ट असते व्हिडिओवरती बॉर्डर, तर ती बॉर्डर आपण या ठिकाणी ॲड करून घेऊया। तर सिम्पली मी बॉर्डर जे आहे ते ॲड करून घेत। तर बघू शकता ही जी बॉर्डर आहे आपण ॲड केलेली आहे। ॲड केल्याच्या नंतर मित्रांनो बघू शकता ही बॉर्डर आपली पूर्ण व्हिडिओवरती दिसेल, तुम्ही इथून फिल स्क्रीन करू शकता। त्यानंतर लास्टपर्यंत येऊन ही बॉर्डर देखील लास्टपर्यंत करायची आहे। एक वेळेस बॅक घ्यायचं आहे, 3 लाईनवरती टच करून लो क्वालिटी प्रिव्ह्यू जो आहे तो बंद करायचा ऑप्शन। त्यानंतर मित्रांनो आपल्या व्हिडिओवरती यायचं, व्हिडिओवरती आल्यानंतर इथं सिम्पली आपण जे आहे शेअरच्या ऑप्शनवरती टच करायचं। इथं व्हिडिओ रेझोल्युशन जे आहे 1080p असेल, तुमचा जर मोबाईल HD सपोर्ट नसेल 720p मध्ये हा व्हिडिओ एक्सपोर्ट करू शकता। सिम्पली एक्सपोर्टवरती टच करायचा, आपला हा जो व्हिडिओ आहे आपल्या गॅलरीमध्ये सेव्ह होण्यास सुरुवात होईल। ओके, तर मित्रांनो आजच्या व्हिडिओमध्ये इतकंच होतं। आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला ते कमेंट करून नक्की सांगा। चॅनलवरती नवीन असाल चॅनलला सबस्क्राईब नक्की करा। तर मित्रांनो भेटू पुढच्या एका नवीन आणि इंटरेस्टिंग व्हिडिओमध्ये। तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र।